आपण करणार आहोत कांदा भजी। बोलमध्ये 3 मोठे कांदे उभे चिरून घेतले आहेत। पहा, कांदे ह्याप्रमाणे स्लाइस करायचे आहेत। चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया। कांदा बाकीच्या जिन्नसांसोबत छान चुरून घेऊया, जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल। कांदा जास्त पातळ किंवा जास्त जाड कापू नका। कांदा जास्त पातळ चिरला असेल तर चुरताना कांद्याच्या स्लाइस तुटू शकतात आणि जाड कापला असेल तर भजी कुरकुरीत होणार नाही। कांदा चुरून झाला आहे। कांद्याला छान पाणी सुटलं आहे। इथे मी 1 कप बेसन घेतला आहे। आपल्याला लागेल तसं थोडं थोडं टाकायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही। जर तुम्हाला गरज वाटलीच तर फक्त 1 ते 2 टीस्पून पाणी टाकू शकता। यापेक्षा जास्त पाणी टाकल्यास भजी कुरकुरीत होणार नाहीत। बेसनाचं प्रमाण तुम्ही घेतलेल्या कांद्याच्या साईजनुसार कमी जास्त होऊ शकतं। आपल्या चॅनलवर अजून वेगवेगळ्या भजीच्या रेसिपीज आहेत, त्या तुम्ही स्नॅक्स रेसिपीजच्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता। भजीचं मिश्रण तयार आहे। हे पहा, कांद्याला बेसन जस्ट कोट झालं पाहिजे। मला पूर्ण 1 कप बेसन लागला आहे। मीडियम टू हाय फ्लेमवर कढईत तेल गरम झाला आहे। ह्याप्रमाणे त्यात भजी सोडूया। भजी तळताना नेहमी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय हवी। भजी एका बाजूने जरा शिजली आहे, फ्लिप करूया। दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। भजी छान कुरकुरीत झाली आहे। कुरकुरीत कांदा भजी तयार आहे।